स्वाध्याय इयत्ता 10वी, विषय मराठी, कविता 5वी, 2 दिवस. प्रश्न पहिला, कृती पूर्ण करा. रोजची भूक भागवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या कष्टामुळे आयुष्याचे दिवस वाया गेलेत या आशयाची कवितेतील ओळ शोधा. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. कवीचा प्रयत्नवाद आणि आशावाद दाखवणारी ओळ लिहा. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. प्रश्न दुसरा, एका शब्दात उत्तर लिहा. कवीचे सर्वस्व असलेली गोष्ट. हात. कवीचा जवळचा मित्र. अश्रू. खालील शब्दसमूहांचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. माना उंचावलेले हात. माना उंचावलेले हात म्हणजे कर्तृत्व करणारे हात होय. ते जरी दारिद्र्याकडे गहाण पडलेले असले तरी कधी कधी अभिमानाने मान उंच व्हावी असे कामही याच हातांनी केले. कलम केलेले हात. कलम करणे म्हणजे छाटणे, घाव घालून तोडणे. प्रस्तुत शब्दसमूहातून कवीच्या हातांना नवनिर्मिती करण्यापासून रोखले गेले किंवा त्यांच्या नवनिर्मितीची, काव्यप्रतिभेची, सृजनशक्तीची कोंडी झाली, त्यांच्या हातांना उपेक्षा सहन करावी लागली असा अर्थ व्यक्त होतो. दारिद्र्याकडे गहाण पडलेले हात. कवीचे नवनिर्मितीक्षम, सृजनशील हात जे त्याच्यासाठी सर्वस्व आहेत, ते नवनिर्माणाची शक्ती, काव्यप्रतिभा असूनही रोजची भूक भागवण्यासाठी खस्ताखान्यात कष्ट उपसण्यातच व्यस्त होते. प्रश्न चौथा, काव्यसौंदर्य. खालील ओळींचे रसग्रहण करा. 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले डोईवर उन्हाळे. 2 दिवस या कवितेत नारायण सुर्वे यांनी पोटापाण्याच्या काळजीत आयुष्यभर कष्ट करणाऱ्या व दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या कामगारांची व्यथा मांडताना या ओळी लिहिल्या आहेत. काळाच्या अखंड चक्रामध्ये माणसाला मिळालेले आयुष्य अगदी थोडके असते. 4 दिवसाचेच आयुष्य असे म्हटले जाते. कामगारांचे जीवन कष्टमय असते, त्यातच दारिद्र्यात ते पिचून जातात. म्हणून कवी म्हणतात, 4 दिवसांच्या आयुष्यामध्ये अर्धे आयुष्य म्हणजे त्यातील 2 दिवस सुखाची वाट पाहण्यात गेले नि अर्धे आयुष्य पोटापाण्याच्या काळजीत, दुःखात गेले. आता आयुष्य संपण्याच्या बेतात आले. या ओळीत कवींनी या शब्दांतून कामगारांच्या जीवनातील दाहकता व भयान वास्तवाचे चटके यांचे दर्शन घडवले आहे. दुःख पेलावे आणि पुन्हा जगावे या वाक्यामागील तुम्हाला जाणवलेला विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. कवी नारायण सुर्वे यांनी 2 दिवस या कवितेमध्ये कामगारांचे कष्टमय जीवन किती दुःख व व्यथांनी भरलेले असते याचे वास्तव चित्र प्रत्येकारी शब्दात रेखाटले आहे. कामगाराच्या भूमिकेतून कवी म्हणतात की कधी स्वार्थीपणाने वागलो नाही. दुःख झेलत असतानाही मी जगमय झालो. अनुभवाच्या शाळेत मी शिकलो. दुःखाने पिचलो नाही, पुन्हा ठामपणे उभा राहिलो. दुःख पेलावे या संकल्पनेतून कवींना असे म्हणायचे आहे की दुःखाने दबून न जाता त्याचा मुकाबला करावा, दुःख पचवावे व पुन्हा आपले जीवन मानाने जगावे.
पुन्हा जगावे या संकल्पनेतून अचल आशावाद व्यक्त होतो. दुःखावर विजय मिळवावा ही जिद्द त्यातून दिसून येते. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे हे समजून घेऊन दुःख आपलेसे करून कणा मोडू न देता जगण्याचा मंत्र जपावा. कवितेत व्यक्त झालेल्या कष्टकऱ्यांच्या जीवनाविषयी तुमच्या भावना लिहा. प्रस्तुत कवितेमध्ये कवींनी कामगारांच्या कष्टमय जीवनाचे वास्तव चित्रण केले आहे. कष्टकऱ्यांच्या जीवनातील व्यथा मांडताना कवी म्हणतात, आयुष्य तर अवघ्या 4 दिवसांचे आहे. त्यातील अर्धे आयुष्य सुखाची वाट पाहण्यात व अर्धे आयुष्य दुःख झेलण्यात गेले. सुखाची भूल दुरून चमकणाऱ्या चंद्रासारखीच होती, पण भाकरीचा चंद्र शोधण्यात आयुष्य बर्बाद झाले. खूप कष्ट उपसले. दैन्य दारिद्र्याकडे आयुष्य गहाण पडले. कधी माझ्या कर्तृत्ववान हातांनी अभिमानास्पद कामगिरी केली, पण बऱ्याचदा हात जायबंदी केले गेले. अश्रूंनी मला मित्रांसारखे समजावले. झोतभट्टीत पोलाद शेकावे तसे माझे संबंध आयुष्य शेकून निघाले. सारा समाज आपलासा केला तरी सर्व आयुष्य दुःखात गेले. कवितेत व्यक्त झालेले जीवनसत्य याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. 2 दिवस या कवितेत नारायण सुर्वे यांनी कष्टकऱ्यांच्या वेदनामय जीवनाचे वास्तवचित्र अर्थशब्दात स्पष्ट केले आहे. पोटाच्या भुकेसाठी 2 घासांसाठी पूर्ण जीवन खर्ची पडले. त्या दिवसात फक्त अश्रूंची साथ लाभली. भाकरीचा चंद्र शोधण्यात जीवन गेले. दुनियेतील माणसांची दुःखे आपलीशी केली. झोतभट्टीत जिने शिकवले. हात म्हणजे कर्तृत्व. या हातांनी खूप कष्ट उपसले. कधी ते नाकर्ते झाले, कधी दारिद्र्याकडे गहाण पडले, तरीही धीर सोडला नाही. दुःख कसे झेलावे, कसे सहन करावे हे या अनुभवाच्या शाळेत शिकलो. आयुष्यात बरे वाईट प्रसंग आले, ते निघूनही गेले. 2 दिवस सुखाची वाट पाहण्यात गेले, 2 दिवस दुःखात गेले. अशा प्रकारे कवितेत कष्टकऱ्यांच्या जीवनाचे सत्य परखडपणे व्यक्त झाले आहे.